नहीं जाना। तर असा व्हिडिओ बनवण्यासाठी तुम्हाला यायचं आहे तुमच्या लाईट मोशन ॲपवरती. लाईट मोशन ॲपवरती आल्यानंतर तुम्हाला काहीशी डिस्क्रिप्शनमध्ये अशा प्रकारे एक बिटमार्क प्रोजेक्ट लिंक दिलेली आहे. त्या प्रोजेक्ट लिंकवरती यायचं आहे. नंतर प्लसवर जायचं आहे, इमेज अँड व्हिडिओवरती जायचं आहे आणि तुम्हाला काय मी अशा प्रकारे एक PNG बनवून दिलेला आहे, तो इथे ॲड करायचा आहे. याच्या पुढे घ्यायचा आहे आणि लास्ट परत इमेज आणि व्हिडिओमध्ये भूल नाही जाना अशी एक PNG घ्यायची आहे, ॲड करायची आहे. नंतर याला क्रॉप करून घ्यायचे आहे. नंतर परत पुढच्या इमेजवरती पुढच्या इथे मध्ये असाच गॅप सोडायचा आहे. पुढच्या बीटपर्यंत जायचं आहे. प्लसवर जाऊन इमेज आणि व्हिडिओवर जायचं आहे आणि अशा प्रकारे इथे इमेज ॲड करायचं आहे. इमेज ॲड करायचे आहे. असे प्रत्येक इमेज असे तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचे आहे. तर चला इथे मी सर्व जे काही इमेज आहे ते इथे लवकर ॲड करतो आणि नंतर तुम्हाला आपली दुसरी प्रोसेस सांगत आहे. नंतर तुम्हाला या बचपन का प्यार PNGवर टच करायचं आहे. ॲड इफेक्टवरती जायचं आहे आणि इथे सर्च करायचं आहे. तुम्हाला इयर सर्च केल्यानंतर इलेक्ट्रिक एजेस हा इफेक्ट आहे त्यावरती जायचं आहे. स्टँडर्ड सेटिंगवरती जायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला उघडून मिळेल. नंतर तुम्हाला इथे खाली सीडचं ऑप्शन मिळेल, त्यावरती टच करायचं आहे. एक प्लस द्यायचा आहे आणि इथे तुम्हाला 0.40 करायचं आहे. केल्यानंतर परत लास्टला यायचं आहे, प्लस द्यायचा आहे आणि तो अशा प्रकारे 0 करायचा आहे. 0 केल्यानंतर या इफेक्टवरती टच करायचा आहे. इफेक्टवरती जायचं आहे आणि 3 डॉटवरून कॉपी इफेक्ट करायचा आहे. केल्यानंतर पुढच्या इफेक्टवर जाऊन पेस्ट करायचं आहे. पेस्ट केल्यानंतर परत पुढं जायचं आहे. पुढं आल्यानंतर या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टवरती जायचं आहे आणि ॲड इफेक्टवरती गेल्यानंतर तुम्हाला इथे सर्च करायचं आहे EX सर्च केल्यानंतर तुम्हाला एक्सप्लोर गामा असा एक इफेक्ट मिळेल, त्यावरती जायचं आहे. याला स्टार्टला अशा प्रकारे पूर्ण झूम करायचं आहे. झूम केल्यानंतर थोडं पुढं जाऊन एक प्लस द्यायचं आहे आणि हे पूर्ण अशा प्रकारे करून घ्यायचं आहे. वजा 0.31 डिग्री करून घ्यायचं आहे. नंतर बघू शकता आपला इफेक्ट कशा प्रकारे इथे लागलेला आहे. तर अशा प्रकारे आपला इफेक्ट इथे लागलेला आहे. यानंतर यावरती टच करायचं आहे. इफेक्टवरती जायचं आहे. 3 डॉटवरून कॉपी करायचं आहे. याला पण कॉपी केल्यानंतर पुढच्या इमेजवरती जायचं आहे आणि इथून इथे याला पेस्ट करायचं आहे. पेस्ट केल्यानंतर इथे तुम्हाला काहीशी अशी इमेज मिळेल. याला नाही आपल्याला इफेक्ट दुसरा शेक इफेक्ट द्यायचा आहे. तो शेक इफेक्ट अशा प्रकारे आहे. नंतर या शेक इफेक्टचा लास्टचा शेक इफेक्ट त्यावर जायचा आहे. इफेक्टवर जायचं आहे आणि इथून कॉपी करायचा आहे. कॉपी केल्यानंतर ज्या आपला प्रोजेक्ट होता त्यावरती जायचं आहे आणि हे बारीक इमेज दिसते आहे त्यावरती तुम्हाला अशा प्रकारे पेस्ट करून घ्यायचे आहे. तर चला इथे लवकर मी हे इफेक्ट सर्व पेस्ट करून घेतो. नंतर तुम्हाला इथे 2 अशा प्रकारे 12 ते 13 पर्यंत अशा प्रकारे एक इमेज दिसत असेल, त्यावरती पण हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. पेस्ट केल्यानंतर तुम्हाला इथे अशा प्रकारे 4 बिटमार्क दिसेल, त्यावरती पण तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. जे काही लास्टला तुम्हाला असे बिटमार्क दिसेल त्याला तुम्हाला एक्सप्लोर गामा हा इफेक्ट आपण बनवला आहे, तो इथे अशा प्रकारे इथे पेस्ट करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारचा इफेक्ट इथे पेस्ट केल्यानंतर तर आपला व्हिडिओ इथे झालेला आहे आणि एक्सपोर्ट करण्यासाठी तुम्हाला इथे वरती शेअरचा ऑप्शन मिळेल. त्या शेअरवरती टच करायचं आहे आणि इथून एक्सपोर्ट करायचं आहे.